तर माकपचे नेते नरसय्या आडम यांनी शरद पवारांची भेट घेतली आहे. नरसय्या आडम यांची 12 जागा माकपला देण्याची मागणी आहे. सोलापूरसह राज्यातील 12 जागा माकपला देण्याची त्यांची मागणी आहे. विधानसभा निवडणुकीसंदर्भात माकप नेत्यांनी शरद पवारांसोबत चर्चा केल्याचं समजत आहे. दोन दिवसातच माकप नेते हे महाविकास आघाडीच्या इतर नेत्यांना देखील भेटणार आहेत.